हे बघा, हे असं आमच्या पिल्लूच्या वाढदिवसाला आम्ही असं सजवलेलं आहे आणि मस्त बर्थडेचा आता केक आणून कापायचा आहे बरं का. केक आणून कापणार आहे आम्ही. बघा, हे असं आम्ही हे बनवलेलं आहे. ह्या वाढदिवस कोणाचा आहे बाळा? खचून वाढदिवस कोणाचा आहे? वाढदिवस कोणाचा आहे? बर, ही खुर्ची आण बघा उचलून तिकडून. आमचा पिलो खुर्चीत बसला बघा. हवा हवा कसा बसतोय बघा. पण किती छान बसतोय आमचं बाळ. लय हुशार आहे. हा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हण. थँक्यू. अयो बघा, आमचं बाळ असं खुश आहे आज. एक नंबर खुश आहे का? तुला आज बर्थडे आहे. अयो बघा बघा, हवा हवा कसा खेळते. घरात उड्या मारते बा. बघा कसं उड्या मारते बा. एवढा मस्ती करायला लागलाय ना आता. लय मस्ती करतोय बाळा. बघा हवा. अयो हवा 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 लगेच पडलं आणि मस्ती करायला लागलाय बघा. हा हा, कसं बाळ ही बी बाळ तसं करतं तुझं बघून. बघ ना. तिकडं बघ कसं मस्ती करतोय रे बाळ. हाय का, छान छान मस्ती करायला लागला. अगो बा, लय मस्ती करतोय बाळ तू. ह्या असा ह्यावा ह्या अशा तऱ्हेने हा खुर्चीत बसतो हवा. हा असा मस्ती करतोय ना की बस. खुर्ची आणून तुझा व्हिडिओ काढा. बापरे, पैसे महाग पडते. हा बोल बाळा. काय चाललंय म्हणा मित्रांनो तुमचं? काय चाललंय मित्रांनो तुमचं म्हणा? आज माझा बर्थडे आहे. कोण कोण मला विश करणार म्हणा. मला आता आज कोण कोण विश करणार म्हणा. आज मला कोण कोण विश करणार म्हणा.